मी सुकी कोळंबी आहे ना त्याची मी भाजी बनवून दाखवते जवळ्यासारखी. म्हणजे सुकी कोळंबी आहे ना त्याला आंबाडी बोलतात. ही बघा, याला सुकी कोळंबी बोलतात, पण याला दुसरं पण नाव आहे. ह्याला आंबाडी बोलतात. आंबाडी, याला सुकी आंबाडी बोलतात. कोळंबी कशी ओली असते तेव्हा ती कोळंबी असते, त्या ही सुकवलेली आहे ना, ह्याला आंबाडी बोलतात. आता मी काय करते, ह्याचं साहित्य दाखवते. पहिलं हा कांदा आहे. हे कांदे मी 2 कापून घेतले आहे बारीक बारीक. हे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. हे कोकम आहे, मीठ आहे, हे लाल मिरची पावडर आहे, घरातला मसाला, आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे बारीक केलेलं. आता मी ते पहिलं काय करते, आता मी आहे ना ही कोळंबी आहे ना आंबाडी अशी कच्चीच आहे. ती आता मी पहिली भाजून घेते, कारण त्याचे काटे आहेत ना ते हाताला टोचतात आणि ते साफ करायला पाहिजे, म्हणून अशी पहिली भाजून घ्यायची सगळी. हे कडक होईपर्यंत आहे ना चांगली भाजायची आहे. ते काटे आहे ना त्याचे टोचतात हाताला. आता नंतर नाही साफ केले तर खाताना पण टोचणार. हे अशी आहे ना 10 मिनिटं भाजून घ्यायची, हलवून हलवून, म्हणजे ते काटे आहेत ना ते कडक होतात, मग ते आपल्या हाताला नाही लागत. तर आपण आता ते साफ करायचे आहे ताटात घेऊन. आता ही भाजून झालेली आहे. आता मी ताटात घेते काढून आणि साफ करते, जरा थंड करते. मी गॅस आता बंद करते. गॅस बंद केला आहे, पण कढई गरम आहे ना, तोपर्यंत जरा त्याच्यामध्ये कसं कुरकुरीत होतील म्हणून मी फिरवत बसले जरा त्याच्यामध्ये. म्हणजे असे कडक झाले ना, मग त्यांचे पाय बी आहे ना हे मोडायला चांगले सोपे जातात थंड झाल्यावर, नाही तर ते हाताला टोचत राहतात. मग खायला किती सोपे आहे, पण ते करताना ना लय भारी काम आहे त्याचं. हाताला टोचतात, लागतात हाताला त्यांचे काटे. ती ओली कोळंबी पण साफ करताना नाही लागतात तशी. मी खात नाही, पण सांगते खायला सर्वांना चांगलं लागतं. आता मी ताटात ओतून घेते. गॅस घालवला आहे मगाशीच. आता ताटात काढून घेते. साफ करताना ना हे असे काटे मोडून टाकायचे आणि अशी डोकी काढायची, म्हणजे काय झालंय बघा त्याच्यामध्ये, काय सुद्धा राहत नाही. हे काटे आहेत ना, हे पहिले डोके त्याची मोडून टाकायची. ही अशी डोकी आहेत ना, हे डोकं असं मोडायचं आणि हे काटे मध्ये पोटाखालचे काटे हे असे साफ करायचे आणि शेपटी अशी तोडून टाकायची. हे बघा असे साफ करायचे चांगले. त्याला टेन्शन आहे याचं, म्हणून कोण जास्त करत नाहीत. हे असे फोडून आहे ना असे सोलून घ्यायचे. तो जवला बरा पटकन आपला भाजला की पाण्यात टाकला की झाला. याला काय लय टाईम लागतो, आम्ही करत पण नाही कधी. हे कधी कधी करतो आम्ही, कधी कधी. हे असे साफ करून हे एवढे झाले बघा, किती झाले बघा त्याच्याने. हे बघा किती कचरा, सर्व त्याचा अर्धा भाग डोक्यातच जातो. जसे आपण ताजी कोळंबी साफ करतो ना तशाच पद्धतीचं आहे हे साफ करायचं काम. लय कचरा जातो त्याला. आणि हे बघा एवढंच होतं. हे आता मी धुवायला धुवते चांगलं, आणि आता त्याचे फ्राय बनवते. ते पाण्यात टाकते धुवायला. याचं पाणी धुवायला टाकले आहे. तोपर्यंत मी आता गॅस पेटवते. हे सगळा मसाला टाकते पहिला कढईमध्ये आहे ना. गॅस पेटवलाय, कढई पण ठेवली. आता त्याच्यामध्ये थोडं तेल टाकते आणि त्याच्यामध्ये पहिला कांदा घालते. कांदा टाकते तेलामध्ये. कांद्यामध्ये अशा गोष्टीला आहे ना कांदा जास्त घ्यायला लागतो, कारण ते कमी असतं ना, म्हणून. जवळा कोळंबी ती कमी असते, त्याच्यामुळे कांदा जास्त लागतो घ्यायला. म्हणजे का कांद्यामुळे आहे ना ती भाजी पण वाढते. ह्याच्यामध्ये पण आपण भाज्या बिज्या टाकू शकतो, पालकच्या सोडून. बाकी सगळ्या भाज्या चालतात त्याच्यामध्ये टाकताना. टोमॅटो वगैरे, बटाटो, दुधी,
भोपळा हे सर्व याच्यामध्ये टाकू शकता, कारण त्याच्यामुळे भाजी पण वाढते आणि त्याला कोळंबीची चव पण येते जरा. आता त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण टाकते, ठेचून ठेवलाय. हे कोकम पण टाकते जातात. आता मी त्याच्यामध्ये आहे ना हे टाकते, शेंगदाण्याचं कूट टाकते. हे मिरची पावडर टाकते थोडी आणि मीठ टाकते. आता मी सगळं सारखं करते हे, आणि त्याच्यामध्ये ती कोळंबी टाकते साफ केलेली. याची पाण्यात टाकले धुवायला. पाण्यात टाकून ठेवली ना मग थोडी नरम होतात. त्याची धुवून घ्यायची स्वच्छ. त्याच्यामध्ये बटाटी 2-3 बटाटी टाकली असती ना तर जास्त भाजी झाली असती. पण आमच्याकडे कोण खात नाही ना, मी खात नाही. खाली 2 मुलं तेवढीच खातात. तुम्ही टाकू शकता बटाटा वगैरे, टोमॅटो. थोडं यात तसं पाणी टाकायला लागतो, कारण ते शिजायला पाहिजे ना म्हणून. ह्याच्यात असं हे वाटून टाकलं ना तरी पण चालतो, मस्त होते भाजी. कांदा खोबरा आहे ना वाटून टाकला ना तरी पण चालतो. आता मी थोडं पाणी ओतते आणि झाकण ठेवते. दोन 2-3 मिनटं झाकण ठेवते, म्हणजे ते जरा सुकायला पाहिजे ना म्हणून, आणि शिजायला पण हवं आहे त्याच्यासाठी मी आता झाकण ठेवलं आहे. तर जरा हळद टाकते आणि थोडं तेल टाकते. म्हणजे तेल आहे ना कमी टाकलं आहे, म्हणजे मच्छीमध्ये आणि चिकनमध्ये कसं जरा तेल जास्त असलं ना मग चांगलं होतं. नाही तर काय वाटतं का मी तेल जास्त वापरते. ही भाजी आता जरा चांगली सुकीच करायची. आता थोडं झाकण ठेवते, ती आता सुकायला आली आहे, म्हणजे शिजेल झाकण ठेवून वाफेवर. तिथे शिजायला लागतं, ते कडक असतात ना, जवल्यासारखं नाही ते. आता झाकण ठेवते थोडा 2 मिनटं. तर झाकण खोलते. 5 मिनटं झालीत बघा शिजायला. कडक असते ना ती, शिजायला लय टाईम लागतो. बघा मस्त शिजल्या. आणि त्याच्यामध्ये कोकम टाकायचं आणि तुम्ही भाज्या टाका. आता ही बघा मी जराशी भाजी केली, त्याच्यामध्ये तुम्ही आता समजा 5 माणसं असतात ना तर ते कसं पुरणार. म्हणून आपण भाज्या टाकायच्या, पडवळ वगैरे आणून, गवारची भाजी असं सगळं आणून टाकायचं. बटाटो सुरण भेटतो, सुरण टाकायचं आणून. चांगली तरतरीत करायची, तेल सुटेपर्यंत अशी मच्छीसारखी फ्राय करायची. तसं तेल सुटतंय बघा आता. खायला खूप छान लागते. मी खात नाही, पण खातात ती माणसं बोलतात ना छान लागतं म्हणून. असं तेल सुटलं त्याला, हे बघा असं. आपल्याला काय वाटणार मी तेल जास्त टाकलं. हे असं सुकवून काढलं ना मग ते आपले जे वस्तू टाकलेलं शेंगदाण्याचं ते कूट टाकतो ना आपण, त्याला पण तेल सुटतो. कोकमाला पण तेल सुटतो, कोळंबीला पण तेल सुटतो. असं आहे, भाज्यांना पण तेल सुटतो ना तसं. बघा झाली आता भाजी मस्त आंबाडीची, कोळंबी आंबाडीची भाजी झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. आपली कोळंबी तयार झालेली आहे, आंबाडी मस्त डिश झाली आहे. तर तुम्ही पण बनवा, कंटाळा नाही करायचा, खायला पण चांगली लागते. मी कसं करत नाही, मला आवडत नाही ना, व्हेज आहे ना, त्याच्यामुळे मला कंटाळा येतो. हे खायला पण छान आहे, आपण करा आवडीने आणि आवडीने खा. छान डिश बनते याची.